Light rays enter the eye through the cornea, pupil, and lens. These light rays are focused on the retina, the light-sensitive tissue lining the back of the eye. The retina sends signals through the optic nerve to the brain, where these signals become the images we see. शिरीष मामा, मागचा जो आपला पॉडकास्ट झाला खूप मिनिंगफुल होता आणि खूप लोकांना तो आवडला. त्या पॉडकास्टच्या नंतर बऱ्याचशा लोकांच्या काही क्वेरीज आल्यात, व्हॉट्सॲपवर आल्या, कोणी फोन केलं, तर काही गोष्टी त्यातनं क्लिअर करायला पाहिजे. मोस्टली सगळ्यांनी विचारलं आहे की नेत्रदान का करायला पाहिजे. कसं आहे की अलीकडे मेडिकल टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स झालेली आहे की कुठलंही ऑर्गन रिप्लेस करायचं असेल तर प्रोस्थेटिक्स असतात, आर्टिफिशियल ऑर्गन्स असू शकतात. काही एक्सेप्शन्स आहेत, सॉफ्ट ऑर्गन्स सोडले तर ते शक्य आहे. म्हणजे पर्टिक्युलरली ऑर्थोपेडिक्समध्ये तर पुष्कळ म्हणजे प्रोस्थेटिक्स मेकॅनिकल तयार केले जातात. डोळ्यांच्या बाबतीत मात्र असं आहे की डोळ्याचा सगळ्यात बाहेरचा जो पारदर्शक पापुद्रा आहे त्याला कॉर्निया म्हणतात. हा कॉर्निया अजूनपर्यंत आर्टिफिशियल कॉर्नियाच्या रूपात अवेलेबल नाही आहे. ओके. त्याच्यामुळे कॉर्निया अशी गोष्ट आहे की जी आर्टिफिशियली अवेलेबल नाही आहे आणि ती फक्त माणसाचा कॉर्निया तो सुद्धा मृत्यूनंतर काढून लावण्यात येतो, म्हणून नेत्रदान करण्याची गरज आहे. तर याच्यावरूनच पुढचा प्रश्न आहे आणि जे खूप लोकांनी विचारलं की नेत्रदान कोण करू शकतं. प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर मी म्हणेन की कोणाचंही नेत्रदान होऊ शकतं. ओके. म्हणजे एज म्हाताऱ्यापर्यंतही कोणी करू शकतो, बिलकुल. पुरुष करू शकतो आणि female, प्रॅक्टिकली male. झालेलं आहे. म्हणजे 1.5 महिन्याच्या बालकाचं झालेलं आहे हो. आणि 100+ वर्षाच्या वयोवृद्ध माणसाचंही झालेलं आहे. ओके. म्हणजे कॅट्रॅक्ट झालेला माणूसही देऊ शकतो. डेफिनेटली. नेत्रदान कोणीही करू शकतं हे तर कळलं, पण नेत्रदान करायला फॉर्मॅलिटीज काय आहेत. डेथ झाल्याच्या 6 ते 8 तासाच्या आत हा निर्णय घेण्यात आला पाहिजे की यांचं नेत्रदान करायचं आहे. ओके. हा निर्णय कोण घेणार तर नातेवाईक घेणार. जो गेलेला माणूस तो काही सांगू शकत नाही. तर नातेवाईकांना त्यांची जनजागृती होणं आवश्यक आहे, त्यांना हे माहिती होणं आवश्यक आहे की यांचं नेत्रदान आपल्याला करायला हवं. त्यात दुसरा भाग असा आहे की ज्याचं नेत्रदान करायचं आहे, म्हणजे जो गेलेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीने कधी इच्छा व्यक्त केली होती का, आयदर लेखी किंवा वोकली वगैरे. तर ती इच्छा व्यक्त केली असेल आणि घरच्या लोकांना माहिती असेल तर हे काम जरा सोपं होऊन जातं. पण इच्छा व्यक्त केली नाही आहे किंवा लिहूनही दिलेलं नाही आहे, अशा केसमध्ये सुद्धा जवळच्या नातेवाईकांना जर वाटलं तर ते निर्णय घेऊन नेत्रदान करू शकतात. ओके. तर पहिली फॉर्मॅलिटी ही आहे की योग्य वेळी निर्णय घेणे. 6 ते 8 तास म्हटलेलं याच्याकरता आहे की थंडीचे दिवस असतील तर मृत्यूच्या वेळेच्या 7-8 तासाच्या आत करता येऊ शकतं. उन्हाळा असेल, गरमी असेल वगैरे तर 6 तासाच्या आत केलेलं बरं. कारण तो एक भाग असा आहे, जसं इतर भाग जे आहेत म्हणजे इतर शरीराच्या सेल्स जे आहेत त्या मृत्यू झाल्याबरोबर म्हणजे ब्लड सर्क्युलेशन, रक्तप्रवाह थांबल्याबरोबर डिकम्पोजिशन सुरू होतं बॉडीचं. पण कॉर्नियाज एक अशी गोष्ट आहे की ज्याचं डिकम्पोजिशन 6-1 तासानंतर सुरू होतं. ओके. म्हणजे तो त्या अवधीमध्ये तो उपयोगात आला तर कोणालाही दृष्टी आपण देऊ शकतो. तिसरी फॉर्मॅलिटी अशी आहे की हा निर्णय नातेवाईकांनी घ्यायचा असतो तर त्यांना एक डिक्लेरेशन भरून द्यावं लागतं. ओके. म्हणजे आधी कॉल द्यायचा नेत्रपिढीला, कुठल्याही जवळच्या नियरेस्ट जी आय बँक असेल, नेत्रपिढी असेल, त्यांना फोन करायचा आणि सांगायचं की आमच्या इथे असं असं मृत्यू झालेला आहे आणि यांचं नेत्रदान आम्हाला करायचं आहे. मग ते आपल्याला काही गोष्टी सांगतील की आम्ही येईपर्यंत तुम्ही हे फॉलो करा. तर ते असं आहे की मृत्यू झाल्यानंतर शरीर या ठिकाणी ठेवलेलं असेल तर तिथे जर फॅन चालू असेल तर तो बंद करावा. ओके. त्याचं कारण असं आहे की तो कॉर्निया जो ड्राय होत जातो. ओके. AC असेल तर काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट, डोळ्यावरती दोन्ही पापण्या बंद करून त्याच्यावरती ओला कॉटन
किंवा बर्फाचे क्यूब्स ठेवावे. ओके. म्हणजे मॉइश्चर मॉइश्चर, आतमध्ये टेम्परेचर राहील, आणि व्यवस्थित मॉइश्चर. राहील. शक्य असेल तर अँटीसेप्टिक आय ड्रॉप्स टाकून ठेवावे. म्हणजे ओके. इन्फेक्शन वगैरेची काळजी नसते हे करून. ह्या अगदी बेसिक जुजबी गोष्टी आहेत ज्या नेत्रदानाचा निर्णय घेतल्यापासून ते नेत्र प्रत्यक्ष म्हणजे कॉर्निया प्रत्यक्ष काढेपर्यंत जेवण. नातेवाईकांनी घ्यायचे. आपण जायच्या आधी, स्वतः जायच्या आधी काही फॉर्मॅलिटीज करू शकतो का, की ज्याच्यानी आपणच डिसिजन घेतलंय ते फक्त इम्प्लिमेंट करावं लागेल? हो, निश्चितच. म्हणजे आपल्याला ही इच्छा व्यक्त करून ठेवायला पाहिजे. मग ती लिखितमध्ये असेल किंवा वेळोवेळी घरी उच्चार जरी केला आपण की मला नेत्रदान करायचं आहे बरं, म्हणजे मी गेल्यानंतर लक्षात ठेवा. सहसा असं बोलत नाही कोणी, पण हरकत काय. जेव्हा माणूस विल करतो, प्रॉपर्टी सगळी हे करून ठेवतो, तो मृत्यूच्या हिशोबानेच करून ठेवतो की नाही. तसंच हे आहे की मी गेल्यानंतर माझे नेत्र जे आहे हे कोणाला तरी दान म्हणून देण्यात यावे. तर हे सांगायचं किंवा लिहून ठेवायचं. लिहून ठेवण्याकरता पद्धत अशी आहे की नेत्र बँक किंवा नेत्र चिकित्सालय म्हणजे आय बँक किंवा आय हॉस्पिटलमध्ये ते फॉर्म्स असतात. तिथे जाऊन ते फॉर्म भरून द्यायचे. ते त्याला रजिस्टर करतात आणि एक कार्ड इश्यू करतात. ते कार्ड नेहमी आपल्याबरोबर ठेवायचं. जसं आपण बाकी क्रेडिट कार्ड अमुक तमुक हे ते ठेवतो नेहमी वॉलेटमध्ये, तसं ते कार्ड सुद्धा ठेवायचं. कारण हे कार्ड जे आहे हे कार्डच पूर्ण जगाला नोटीस आहे की मी नेत्रदानाचा संकल्प केलेला आहे. तेव्हा जगाने लक्षात ठेवायचं किंवा जे संपर्कात येतील त्यांनी लक्षात ठेवायचं की मी गेल्यानंतर माझं नेत्रदान झालं पाहिजे, माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे. ओके. आता हे झालं, आपलं कळलं की काय फॉर्मॅलिटीज आहे. पण याच्याशिवाय बऱ्याचशा लोकांना गैरसमजुती आहे. जशी माझी एक गैरसमजूत आहे की नेत्रदान म्हणजे पूर्ण डोळे काढतात आणि ते घेऊन जातात. तर ही तर माझी एक गैरसमजूत आहे. अशा बऱ्याचशा गैरसमजुती असतील ज्या तू क्लिअर केल्या असतील, तर काय काय आहेत अशा गैरसमजुती, त्याबद्दल बोलला तर? मुळात ही गैरसमजूत चुकीची नाही आहे. अच्छा. कारण पूर्वी म्हणजे नेत्रदानाची चळवळ 1945 पासून सुरू झालेली आहे. ओके. मी खूप डेप्थमध्ये जाऊन सांगत नाही आता कारण थोडा वेळ लागेल. पण सुरुवातीला म्हणजे इवन 1995 पर्यंत कोणाचाही मृत्यू झाल्यानंतर पूर्ण आयबॉल काढत असत. ओके. पण तो आयबॉल लावत नसत. त्या काढलेल्या आयबॉलवरून कॉर्निया वेगळा करत असत. ओके. अलीकडे काय झालेलं आहे की बॉडीवरूनच तुम्हाला पूर्ण आयबॉल न काढता वेगळा करता येतो कॉर्निया आणि तो कलेक्ट करता येतो. तर त्याच्यामुळे पूर्ण डोळा काढून लावतात असं नसतं. ओके. आता डायरेक्टली कॉर्नियाच फक्त काढला जातो. ओके. कॉर्निया काढल्यानंतर खाचा दिसू नये, बाकी भेटायला लोक येतात तर मग त्यांना ते विचित्र वाटू नये म्हणून मग पापण्या बंद करून ठेवलं जातं. ओके. म्हणजे इतकं की बघितल्यानंतर असं वाटेल की माणूस निद्रिस्त आहे, झोपलेला आहे. आणि मला वाटतं तसंही डोळे आपण बंद करतो गेलेल्या माणसाच्या डोळे आपण तसेही बंद करतो. त्याच्यामुळे लोकांना सांगावं लागतं की यांचं नेत्रदान झालंय बरं का. ओके. ओके. म्हणजे चेहरा विद्रूप होणे अमुक तमुक हे ते काही इश्यू नाही. आणि बऱ्याचशा अजून गैरसमजुती असतील की बा, जसं तू एक क्लिअर केलं की लहान ते मोठं करू शकतो किंवा काही धर्मांमध्ये काही लिहिलं आहे का? हा, धर्माच्या हवाला बरेच लोक देतात. ज्यांना धर्मामध्ये असं काही म्हटलंय हे सुद्धा माहीत नसतं, पण नेत्रदान करण्याची भीती वाटते. मग काहीतरी कारण दाखवते म्हणून ते आमच्या धर्मामध्ये नाही म्हटलेलं आहे वगैरे. मग नेत्रदान चळवळीचे कार्यकर्ते म्हणून मग आम्ही शोध घेतला की खरंच असं आहे का. एक गिफ्ट ऑफ होप नावाची वेबसाईट होती. आता ती माहिती नाही बंद का करण्यात आली आहे. ती होती आणि त्याच्यामध्ये मला असं दिसून आलं की 40 जगामध्ये 40 रिलिजन्स आणि सेक्ट्स जे असतात म्हणजे पंथ, त्यांच्या हेड्सनी ऑर्गन डोनेशनवरती आपलं ओपिनियन दिलेलं आहे. ओके. आणि त्याच्यापैकी एकानेही देऊ नये असं म्हटलेलं आहे. अजून एखादी मला असं वाटतं गैरसमजूत ही आहे की नेत्रदान करायचं आहे म्हणजे जे काही कॉर्निया काढतात त्याला किती वेळ लागतो किंवा काही ऑपरेशन सारखं होतं का? कारण ज्या व्यक्ती गेलाय तेव्हा ऑलरेडी त्याचे जवळचे लोक एका शॉकमध्ये असतात किंवा एका दुःखाच्या याच्यात असतात, तर हे किती पटकन होतं?
नेत्रदानाचा निर्णय घरच्या लोकांनी घेतला की आय बँककडून टीम येते. त्यांच्याकडे प्रिझर्वेटिव्ह लिक्विड असतं, बाकीचे सगळे हे असतात. आणि मग ते तिथून बरोबर तेवढं म्हणजे पण साधारणतः 20 ते 25 मिनटं लागतात दोन्ही कॉर्निया काढून त्या बॉटलमध्ये ठेवायला. ओके. खूप जास्त वेळही लागत नाही. पूर्वी लोकांना जसं या खोलीमध्ये नेत्रदानाची प्रोसेस पूर्ण करायची तर लोकांना बाहेर जायला सांगत होतो आम्ही. नंतर मग आम्ही म्हटलं की बघू दे की ज्यांना बघायची इच्छा आहे की नेमकं काय असतं तर त्यांना आम्ही अलाव करायला लागल्यानंतर एक लक्षात आलं की लोक सांगायला लागले की अरे हे इतकं सोपं आहे, आम्हाला माहितीच नव्हतं. आम्हाला वाटलं की खूप मोठी काहीतरी प्रोसेस असेल, रक्त विक्त आणि भयानक असं चेहरा वगैरे. काहीही होत नाही, काहीही होत नाही. इतकं सिम्पल असतं की ते की बघणारे सुद्धा म्हणतात की अरे खूप अलगदपणे ते काढलं जातं आहे आणि करायला पाहिजे सगळ्यांनी. तर तो काही भाग नाही. काही विद्रूपपणा होत नाही, विद्रूपीकरण काही रक्त मुळीच होत नाही. नाही, म्हणजे सहज केलं जातं आणि 15 ते 20 मिनिटं म्हणजे काहीच वेळ साधारण नाही. 25 मिनिटं झाली. ओके. पण ते घेतल्यानंतर ते प्रिझर्वेशन लिक्विड असतं एक, मी टेक्निकॅलिटीज मध्ये जात नाही, अदरवाईज 2 प्रकारचे असतात वगैरे वगैरे. तर त्याच्या एक जे लिक्विड आहे त्याच्यामध्ये 96 तास तो कॉर्निया चांगल्या स्थितीत राहतो. तर माझा आता ऍक्च्युली त्यावरच प्रश्न होता की हे नेत्रदान तर झालं, आता फॉर्मॅलिटीज आणि गैरसमजुती. नेत्रदान दिल्यानंतर एक्झॅक्टली काय होतं, म्हणजे काय त्याचा कॉर्निया कसा जातो किंवा किती वेळ तो ठेवला जातो? तो कलेक्ट करून नेत्र बँकेमध्ये आणला जातो. त्यानंतर तिथे एक स्लिट लॅम्प असतो, तर त्याच्यामध्ये त्याची तपासणी केली जाते की त्या कॉर्नियामध्ये टिश्यूज जे आहेत ते किती प्रमाणात चांगले आहेत आणि त्याच्या हिशोबाने मग हा निर्णय घेतला जातो की हा लावण्यायोग्य आहे की नाही. पण त्याच्या आधी दुसरी एक गोष्ट आहे, ब्लड सॅम्पल पण घेतलं जातं. ओके. म्हणजे इथे माणूस गेल्यानंतर रक्तप्रवाह थांबतो, पण इथे एक ज्युग्युलर व्हेन असते. ओके. तिथून सिरिंज टाकून ब्लड काढलं जातं. 7-8 तासानंतर सुद्धा तिथून ब्लड काढू शकतो. अच्छा. क्लॉटिंग कंप्लीट झालेलं नसतं आणि त्या ब्लडची तपासणी होते हे रूल आउट करण्याकरता की काही डिसीजेस जे कॉन्टॅजियस डिसीजेस आहेत, संक्रमणीय ज्याला म्हणतो आपण, त्या तर नाही आहेत. जसं हेपेटायटिस आहे किंवा सेप्टिसिमिया असतो, कधी कधी कॅन्सर जर असेल तर तोही एक भाग आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारच्या ज्या संसर्गजन्य हे तर नाही आहे त्याच्यामध्ये, तसं असेल आणि कॉर्निया चांगला जरी असेल तर ते वापरलं जात नाही. ओके. असोसिएटेड प्रश्न की काही लोक आय डोनेशन करतात आहेत, पण तरी मे बी खूप कमी असेल, तू एक अंदाज देऊ शकतो की किती कमी आहे? आणि एवढे लोक अजूनही ब्लाइंड का आहेत? म्हणजे प्रत्येक ब्लाइंडला कॉर्निया दिला की त्याला दिसेल की नाही दिसेल? हा खूप महत्त्वाचा एक प्रश्न आहे. अनेक लोकांना असं वाटतं की जगामध्ये किमान भारतामधला विचार केला तर इतके लाखो कोट्यावधी लोक अंध आहेत, मग नेत्रदानातून सगळ्यांनाच दृष्टी देता येऊ शकते का? तर जसं मी सांगितलं की फक्त कॉर्निया ज्यांचा खराब आहे त्यांनाच दृष्टी देता येते, प्रोव्हाइडेड आतलं सगळं स्ट्रक्चर चांगलं असेल तर. है ना? असंही असू शकतं की कॉर्निया चांगला आहे पण रेटिना खराब आहे, ऑप्टिक नर्व खराब आहे, तर कॉर्निया चांगला असून सुद्धा उपयोग नाही आहे. है ना? पण उलटं घेऊ शकतं की ज्याला लावायचं आहे त्याचा कॉर्निया खराब आहे आणि आतलंही खराब आहे, मग त्याला कॉर्निया लावून उपयोग नाही. तर तपासणी आधी ही केली जाते त्याची, ते मग तो रजिस्टर केला जातो पेशंट की याला कॉर्निया लावल्यानंतर आतला भाग सगळा त्याचा चांगला आहे, म्हणजे लाईट पास व्हायला सुरुवात होऊन त्याला दृष्टी येऊ शकते. अशा लोकांची लिस्ट असते. मग कॉर्निया डोनेशनमध्ये आला, त्याची तपासणी झाली आणि ठरलं की हा चांगला कॉर्निया आहे, तर मग त्यांना बोलवलं जातं. ओके. बरं, बोलवल्या जाण्याच्या प्रक्रियेमध्ये फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड नाही आहे. अच्छा. हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. ज्याचा कॉर्निया वापरायचा आहे त्याचं वय आणि ज्याला कॉर्निया लावायचा आहे त्याच्या वयामध्ये शक्यतो 10 वर्षाहून जास्त फरक नको. ओके. प्लस मायनस. हां, कसं असतं की ॲक्सेप्टेबिलिटी हा एक इश्यू आहे. म्हणजे फॉरेन बॉडी
जेव्हा आपल्या शरीरामध्ये येतात तर तिला आपली बॉडी स्वीकार करते किंवा रिजेक्ट करते. तर त्याच्यामध्ये काय होतं की समजा खूप वयोवृद्ध व्यक्तीचं नेत्र काढले आणि यंग व्यक्तीला लावले, हं. तर त्याचे जे टिश्यूज आहेत ते ऑलरेडी जुने टिश्यूज आहेत आणि ह्याला पूर्ण आयुष्य काढायचं, तर ते किती वर्ष टिकतील? परत मग है ना? तो लॉस होईल नाही तर. उलट ठीक आहे की कमी वयाच्या व्यक्तीचा कॉर्निया जास्त वयाच्या माणसाला लावला तर तो टिकू शकेल, असं सगळं त्याच्यामध्ये ओके. गणित असतं. डॉक्टर त्याप्रमाणे मग ते बोलवतात. पण हा कॉर्निया काढल्यानंतर काही तास राहू शकतो? हो, त्या लिक्विडमध्ये 96 तास राहू शकतो. ओके. तर 96 तास म्हणजे रफली 4 दिवस, 4 दिवस. 24 तासाचे. 4 दिवस. तर मग ही काही भीती कोणी ठेवायची का, की बा मी कॉर्निया दिला, नेत्रदान केलं, चांगलं काम केलं आणि माझं तर वेस्टेजच होऊन गेला? म्हणजे थोडक्यात असं किती पर्सेंटेज ऑफ द टाइम रफली होऊ शकतं की बा कॉर्निया दिला, हं. पण समोर कोणी पेशंट म्हणजे ज्याला एक तर कॉर्निया खराब असेल तर तो तो वाया जाईल, पण पेशंटच नव्हता म्हणून तो वाया गेला? की कॉर्निया काढून आणल्यानंतर तो प्रिझर्वेशन लेवलवरती वेस्ट होण्याची शक्यता जवळपास शून्य असते, कारण ओके. त्याची इतकी काळजी घेतली जाते की टेक्निकली तो वेस्ट नाही होऊ शकणार. ओके. पण ज्यांना कॉर्निया लावला जातो त्यांच्या शरीराने तो स्वीकार करण्यामध्ये थोडा फरक पडतो. ओके. तर त्याचं पर्सेंटेज 80% आहे. ओके. तर तिथे 20% वेस्टेजचं आहे. वेस्टेज म्हणजे लावल्यानंतर. लावल्यानंतर आपण पैसे. डोनेट करतो, पैसे डोनेट करतो, आपल्याला हां. वाटतं हा गरजू आहे. कधी कधी असंही होतं की त्या ऍक्च्युली त्याची गरज नसते, कोणी घेऊन घेतं, तर जेव्हा ते वाया जाऊ शकतं. तर हे तर चांगलं कॉज आहे, तर आपण ते करायला पाहिजे. मे बी 20% वाया जरी गेलं तरी ते एका चांगल्या कॉज करता प्रयत्न केला गेला. अजून एक असोसिएटेड प्रश्न, घरच्यांना हे कळतं का की माझा हा कॉर्निया नेमका कोणाला दिला आहे? 1995च्या आधी असं होत होतं, पण एक एथिकल निर्णय घेण्यात आला आय बँक असोसिएशन ऑफ इंडियाच्या लिडरशिपमध्ये. झालं कसं होतं की अशा काही घटना दिसून आल्या की अमुक व्यक्तीचा कॉर्निया अमुक व्यक्तीला लागलेला आहे आणि मग ज्यांनी कॉर्निया दिला आहे ना ते लोक त्या व्यक्तीकडे पोहोचले की म्हणजे तुम्हाला तर मिळाला आहे, मग आम्हाला काय मिळालं? हो. आणि मग त्यांनी त्यांच्याकडून असं पैशाची डिमांड करणं वगैरे वगैरे असे किंवा दखलंदाजी. गोष्टी सुरू झाल्या. म्हणून हा निर्णय घेण्यात आला की कोणाचा कॉर्निया कोणाला लावलेला आहे हे शक्यतो रिव्हील करू नये. त्याच्यात पुन्हा पुन्हा धर्माचा प्रश्न येतो की अमुक धर्माचा अमुक धर्माला का लावला वगैरे वगैरे वगैरे. तर ते सगळं असल्यामुळे आता ही एक प्रॅक्टिस आहे की हे सांगितलं जात नाही की कोणाचा कॉर्निया कोणाला लावण्यात. ओके. आता मला असं वाटतं शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, की आता आय तर डोनेट करायचे आहेत, तर कोणाला कॉन्टॅक्ट करावा? कुठली वेबसाईट आहे का? हो, कुठल्याही आय हॉस्पिटलच्या वेबसाईटला, जी म्हणजे आपल्या जवळच्या आय हॉस्पिटलच्या वेबसाईटला किंवा त्या हॉस्पिटलला आपण कॉन्टॅक्ट करायचा. आयदर त्यांचा नंबर शोधायचा किंवा जसं आता उदाहरणार्थ आमचं जे आय हॉस्पिटल आहे माधव नेत्रालय, तर त्याचा एक नंबर मी सांगू शकतो, 9822208381. या नंबरवरती कॉल केला तर तो आमच्या आय बँक टेक्निशियनला जाईल आणि तो ताबडतोब रिस्पॉन्स देईल. ओके. आणि साधारणतः नागपूरमध्ये तरी कॉल गेल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत पूर्ण टीम तिथे पोचते आणि प्रोसेस पूर्ण करते. माधव नेत्रालयामध्ये तुम्ही तिथे गेला ते बाहेरच्या काउंटरवरतीच फॉर्म सगळे ठेवलेले आहेत, तुम्ही तिथल्या तिथे भरून देऊ शकता. तुम्हाला आम्ही सिस्टीम काय केलेली आहे, खूप सुंदर एक सर्टिफिकेट आम्ही देतो. ओके. ज्यांनी संकल्प केला आहे त्यांना एक छान सर्टिफिकेट, डेकोरेटेड सर्टिफिकेट देतो, जे त्यांनी ड्रॉइंग रूममध्ये ठेवावं. आला गेला बघतो आणि एक नोटीस सगळ्यांना मिळते का रे नेत्रदान. काहीच नसेल तर मी हा जो नंबर आता सांगितला इथे त्यांना सांगितलं तर तो गाईड करेल. मंडळी, मी एक गोष्ट जरूर सांगू इच्छितो. श्रीलंका हा छोटासा देश आहे बघा, पण श्रीलंकेमध्ये नेत्रदान ही परंपरा आहे, अच्छा. कौटुंबिक परंपरा आहे. हो. आणि श्रीलंका 60-65हून अधिक देशांना कॉर्निया पुरवतो. ओके. तिथं कोणाचाही मृत्यू झाला की आधी नेत्रदानाची प्रोसेस पूर्ण केली जाते.
हे कसं शक्य झालं, तर डॉक्टर हडसन डिसिल्वा म्हणून होऊन गेले तिथे. तर त्यांनी भगवान बुद्धांचा एक संदेश खूप प्रभावीपणे पूर्ण देशामध्ये पसरवला त्यांच्या. आणि तो संदेश फक्त इतकाच असा आहे की प्रत्येक माणसाने हे जग सोडण्याआधी जगाला काहीतरी देऊन जावं. आणि त्याचं इंटरप्रिटेशन डॉक्टर हडसन डिसिल्वाने असं केलं की ज्याच्याकडे काहीच नाही आहे, जो गरीब आहे, भिकारी आहे, एक पैसा देऊ शकत नाही, तो काय देऊ शकतो. तर मंडळी, डोळे, कॉर्निया ही अशी गोष्ट आहे की ही कोणीही व्यक्ती देऊ शकतो. जसं ब्लड हा कोणी पण देऊ शकतो, रक्त कोणी दान करू शकतं, तसंच कॉर्नियाचं दान देखील कोणीही व्यक्ती करू शकतं. हा त्यांचा संदेश त्या देशामध्ये इतका प्रभावीपणे पसरला की तिथे ती कौटुंबिक परंपरा झाली. आम्हाला असं कळलं की तिथे कायदा आहे. मग आम्ही तिथे लोकांना कॉन्टॅक्ट केला, तिथल्या लोकांना, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे कायदा वगैरे काही नाही आहे, जनजागृती आहे. अशी जनजागृती असेल तर मग भारतात जगातली सगळ्यात जास्त संख्या आहे ज्यांचा कॉर्निया खराब आहे, ज्यांना नेत्रदानाची गरज आहे. पण वर्षभरात 1 कोटी लोक मरण पावतात आणि कॉर्निया फक्त 30-35 हजार येतात. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पहिल्या प्रश्नावरती आपण येऊ की कॉर्निया दान का करायला पाहिजे, नेत्रदान का करायला पाहिजे. ते एवढ्याच करता करायला पाहिजे की आपल्या देशातल्या लोकांसाठी आपला कॉर्निया जो आपण गेल्यानंतर राख होणार आहे तो कामाला यावा. आणि 1 नाही तर 2 कॉर्निया मिळतात, 2 लोकांना दृष्टी देता येते. जसं शिरीष दारव्हेकर यांनी सांगितलं. सो प्लीज फॉर्म फिलअप करा. जो नंबर सांगितला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. शिवाय माझा पण नंबर आहे, तो इथे लिहून येईल याच्यावर. तुम्ही मला पण कॉन्टॅक्ट करू शकता. सो अगेन आय वुड रिक्वेस्ट, प्लीज नॉट ओन्ली आय डोनेशन, ऑर्गन डोनेशन करताही विचार करा. आणि हे एक चांगलं कार्य आहे, हे सगळ्यांनी पुढे न्यायला पाहिजे. सो थँक्यू शिरीष दारव्हेकर. थँक्यू. थँक्यू.